उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. देशात सोन्याची निर्मिती कित्येक वर्षांपासून बंद झालेली आहे. सरकारनं 100% सोन्याची आयात बंद केली पाहिजे. हे सरकार करेल का? करणार नाही. याचं कारण असं केल्यानंतर जे चोरटी आयात करतील ते त्यांचेच लागेबंद असलेले लोक आहेत. त्यामुळे सोन्याची खरेदी करू नये असं वाटत असेल तर सोन्याची आयात बंद करा, असं विधान अर्थतज्ञ कॉम्रेड अजित अभ्यंकर यांनी कोकण सात लाईव्हशी बोलताना केलंय. पाहूया. दुसरा मुद्दा, सोनं खरेदी करू नका. अरे सोनं खरेदी करू नका, परंतु सोनं देशामध्ये आयात होतं आपलं. लक्षात घ्या, देशामध्ये जे सोनं वापरलं जातं त्याच्यातलं पहिलं आयात केलेलं म्हणजे पहिलं असलेलं लोक एकमेकांना विकतात हे सोडून देशामध्ये 100% सोनं आयात केलं जातं. देशामध्ये सोन्याची निर्मिती कित्येक वर्षापूर्वी बंद झालेली आहे. आपल्या इथे सोन्याची एकही खाण चालू नाही, गेले कित्येक वर्ष नाही. हे लक्षात घ्या. म्हणजे मग सरकारने काय करायला पाहिजे तर सोन्याची आयात 100% बंद केली पाहिजे. चांदीची आयात बंद केली पाहिजे. 100% बंदी घातली पाहिजे. हे सरकार करेल का? करणार नाही. याचं कारण असं की असं केल्यानंतर जे चोरटी आयात करतील ते यांचेच लागेबांधे असलेले लोक आहेत. काळा पैसा ज्यांना लपवायचा आहे तो सोन्याच्या लगडी विकत घेऊन त्याच्यामध्ये काळा पैसा लपवतात आणि हे सगळे सत्ताधारी पक्षाचे, सत्ताधारी वर्गाचे लागेबांधे असलेले सगळे शेटजी मंडळी आहेत. तेव्हा जर सोन्याची खरेदी लोकांनी करू नये असं वाटत असेल तर सोन्याची आयात बंद करा. मग सोन्याची खरेदी लोक आपापसात करत असतील तर त्याच्यावरती उदाहरणार्थ हाच विषय जेव्हा लालबहादूर शास्त्रींच्या काळात आला होता युद्धाजन्य परिस्थितीमध्ये, त्यावेळेला सुवर्णबंदी आपण विधेयक आणलेलं होतं. सोन्याच्या खरेदी विक्रीवरती सिव्हिअर रेस्ट्रिक्शन घातले होते. ते घालण्याची हिंमत आहे का सरकारमध्ये? ती नाहीये. याचं कारण याच्यामध्ये काळा पैसा लपवला जातो सोन्यामध्ये. हा मुख्य मुद्दा आहे सोनं खरेदी करण्याचा. लोक मंगलसूत्र खरेदी करण्यासाठी हे करतात. म्हणजे मोदींचं कसं आहे, एका बाजूला हीच गोष्ट जर राहुल गांधी बोलले तर त्यांना म्हणायचं की तुमच्या मंगलसूत्राला हात घालतात म्हणून, आणि हिंदू मुस्लिम असं ध्रुवीकरण करण्याचा जो RSSचा संघ परिवाराचा जो संपूर्ण स्थापनेपासूनचा कार्यक्रम आहे त्याला उत्तेजन देण्यासाठी कशातही असं काही लावायचं हे मोदी आजपर्यंत करत आलेले आहेत. आणि आज स्वतः आवाहन करतात की सोनं खरेदी करू नका. ही शुद्ध विसंगती आणि दांभिकपणा आहे. परंतु एवढं बोलल्यानंतर सुद्धा मी एवढं नक्की म्हणेन की देशाचं आयात बिल आणि देशामध्ये होत असलेली क्रूड तेलाची आयात ही कमी व्हावी यासाठी नागरिकांनी जरूर प्रयत्न करावेत. परंतु ते मोदी काहीतरी त्याच्यात भेटण्याचं अशा नाही, देशासाठी ते करावं. आणि त्याच वेळेला या सरकारला भाग पाडावं की ही जी अत्यंत कारला आणि पेट्रोल डिझेलला उत्तेजन देणारी जी धोरणं आहेत ती पहिली बंद करा आणि रेल्वे कशी कार्यक्षम होईल याकडे लक्ष द्या. विमान आणि ट्रान्सपोर्टचा पर्याय नाही, रेल्वे हाच खरा पर्याय आहे. हे धोरण अंमलात आणा. आम्ही 100% सहकार्य करू.